हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहे मेथंबा। त्यासाठी इथे मी कैरी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे। आता आपण ह्याचे साल काढून घेणार आहे। जर तुम्हाला साल आवडत असेल तर तुम्ही ठेवू पण शकता। ही मी तोतापुरी कैरी घेतलेली आहे। इथे ही कमी आंबट असते म्हणून मी हिचा वापर करते। तुमच्याकडे गावरान कैरी असेल तर तीही चालेल। आपण पूर्ण ह्याची साल काढून घेणार आहे। हे पहा, आता आपण मेथंबा करण्यासाठी कैरी छानपैकी आता चिरून घ्यायची आहे आपल्याला। ज्या बारीक बारीक आता मी फोडी करणार आहे। हे पहा, अशा प्रकारे आपण चिरून घेऊया। हे पहा, इथे आपण कैरीचा मेथंबा करण्यासाठी कैरी छानपैकी आता मी चिरून घेतलेली आहे। आता आपण फोडणी करणार आहोत। तर फोडणीसाठी इथे मी ठेवलेलं आहे एक पातेलं आणि त्याच्यात आपण टाकणार आहे 1 चमचा तेल। तर बारीक गॅस करायचा आहे आपल्याला आणि तेलामध्ये आपण टाकणार आहे जिरी मोहरी 1 चमचा। हे पहा, जिरे मोहरी मिक्स 1 चमचा, पाव चमचा हिंग। जिरे मोहरी छानपैकी आपल्याला तडतडू द्यायची आहे। बारीकच गॅस करायचा आहे। हा मेथंबा आहे तर 10-12 मेथीचे दाणे। आता पहा, जिरी मोहरी खूप छान तडतडलेली आहे। तर आता मला ह्याच्यात कैरी टाकायची आहे आणि कैरी टाकली की मग आपण टाकणार आहे ह्याच्यात वरून मसाले। तर मसाल्यांमध्ये आपण टाकणार आहे छोटा चमचा हळद आणि मिरची पावडर। मिरची पावडर आपण 4 चमचे टाकलेले आहेत। हे छोटे 4 चमचे मिरची पावडर आणि हळदी पावडर मी टाकलेली आहे। आता आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे। आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकूया। गॅसची फ्लेम अजिबात वाढवू नका। हे पहा, आता हे छान असे तेलाबरोबर हे मसाले आपण फ्राय करून घ्यायचे आहे। लोच फ्लेम ठेवायची आहे, जास्त तेल टाकू नका, कारण आपण हा मेथंबा बनवतो आहे। तर हा मेथंबा आहे ना, ह्याच्यात आपण गूळ टाकणार आहे। जर तुमची कैरी खूप आंबट असेल तर 1 वाटी जर तुम्ही कैरीच्या फोडी घेतल्या तर त्याच्यासाठी 2 वाटी गूळ टाकायचा आहे। आणि माझी कैरी तोतापुरी आहे, जास्त आंबट नाहीये, तर मी इथे 1च वाटी गूळ टाकणार आहे। हे पहा, हा आहे गूळ। काळजी करू नका, हा गूळ कैरीच्या ह्याच्याने आपोआप वितळेल, त्यामुळे तुम्हाला काही करायची गरज नाहीये। ह्याच्यात अजिबात आपल्याला पाणी टाकायचं नाहीये। असाच बारीक गॅसवर झाकण ठेवून आता ही कैरी शिजवून घ्यायची आहे। आपला मेथंबा हा शिजवून घ्यायचा आहे। हा तुम्ही स्टोर करून 8 ते 15 दिवस आरामशीर काचेच्या बॉटलमध्ये स्टोर करून ठेवू शकता। प्लास्टिकच्या बरणीत करू नका, कारण प्लास्टिकच्या बरणीत ठेवल्यामुळे तेलाचा खूप घाण वास येतो, नंतर खूप खराब वास येतो तेलाचा पूर्ण बॉटलला, आणि ते लोणचंही खूप खराब लागतो मेथंबा। त्यामुळे शक्यतो काचेची बॉटल वापरा किंवा मग स्टीलच्या डब्यात काढून तुम्ही फ्रीजमध्ये स्टोर करू शकता। पहा, 5 मिनिटं झालेले आहे, आपण हे झाकण ठेवतो। हे पहा कसं पाणी सुटलेलं आहे। कैरीमुळे काय होतं ना, ह्याला गुळाला आपल्या पाणी सुटतं। आपल्याला काही वेगळे
पाणी वगैरे ह्याच्यात टाकायची गरज नाही, फक्त झाकण ठेवून 5 मिनिटं ठेवायचं आहे. आता आपण काय करणार आहे ना, ह्या पाकामध्ये ही कैरी शिजवून घेणार आहे. जर ही कैरी शिजली तर आपण गॅस बंद करणार. हे तुम्ही आरामशीर काचेच्या बॉटलमध्ये जर ठेवलं तर फ्रीजमध्येही ठेवायची गरज नाही. हे तुम्ही आरामशीर महिनाभरही ठेवू शकता. पण जर तुम्हाला प्लास्टिकची बॉटल वगैरे तुम्ही वापरली तर हे लवकर खराब होतं, बुरशी येते. आणि जर तुमच्याकडे काचेची बॉटल नसेल, स्टीलचा डबा असेल, तर तुम्ही स्टीलच्या डब्यामध्ये हे रेफ्रिजरेटरमध्ये स्टोर करून ठेवू शकता. हे पहा, आता मी बघते कैरी शिजली का. एक आपण आता चाकू घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये पण टोची देऊन बघायची आहे आपली कैरी. हे पहा, एकदम मऊसूत शिजलेली आहे आपली कैरी. आता आपला मेथंबा तयार आहे. आता तो मी तुम्हाला सर्व करून दाखवते एका डिशमध्ये. हे पहा व्ह्यूअर्स, आपला मेथंबा तयार आहे. अगदी 5 मिनिटात होणारी ही रेसिपी आहे. मी फक्त 5 मिनिटं झाकून ही कैरी शिजवून घेतलेली आहे. साल काढल्यामुळे ही अगदी लगेचच शिजली. आणि ह्याच्यात जास्त काही मसालेच नाही, नेहमीसारखं लाल तिखट, मीठ आणि हळद आहे, जिरे मोहरीची फोडणी आहे. फक्त ॲडिशनल आहे ती 1 चम्मच छोटासा, अर्धा चमचा मेथी दाणे आहेत. ह्याची चव अप्रतिम लागते. तुम्ही वरण भातासोबत हे तोंडी लावणं म्हणून खाऊ शकता किंवा नुसते खाऊ शकता. आता उन्हाळा आहे तर कैरीचा वापर तुमच्या आहारात नक्की करा, कारण ती शरीराला थंडावा देणारी असते. आंबा उष्ण असतो पण कैरी थंड असते, हे लक्षात ठेवा. आणि कैरीचा वापर जरूर करा. आणि तुम्हाला माझी ही टेम्पटिंग रेसिपी कशी वाटली, चटपटीत, मसालेदार, तिखट, आंबट, गोड, ती नक्की सांगा. कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते. माझी रेसिपी आवडल्यास माझे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. हा मेथंबा या सीझनला तुम्हीही नक्की बनवून पहा. काचेच्या बरणीत जर तुम्ही हा स्टोअर केला तर हा 1 महिन्यापेक्षाही जास्त राहू शकतो. अजिबात हा खराब होत नाही. तुम्ही कितीही दिवस स्टोअर करू शकता. फक्त ह्याच्यात एकच आहे, तुम्ही ओला चमचा वगैरे घालायचा नाही आहे. आणि जर तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर केला तरीही हा छान टिकतो. पण मी एकच गोष्ट सांगेल की प्लास्टिकच्या बरणीत किंवा बॉटलमध्ये ठेवू नका, कारण हा खराब होतो, त्याला बुरशी लागते आणि ह्याचा वासही खराब येतो. त्यामुळे शक्यतो काच वापरा किंवा स्टीलचा डबा असेल तर त्याच्यात टाकून हे फ्रीजमध्ये स्टोअर करा, कारण स्टीलच्या डब्यात बाहेरही झाकण लावल्यामुळे हे खराब होण्याची शक्यता असते. पण जर तुम्ही काचेची बरणी वापरली तर तुम्ही डेफिनेटली हे स्टोअर करू शकता महिनाभर, त्याच्यापेक्षाही जास्त. हे अजिबात खराब होत नाही, कारण ह्याच्यात बिलकुल पाण्याचा अंश नाही आहे.